नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम हॉल या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, एक नवी अपडेट आहे आपल्याकडे। महाराष्ट्र वेलफेअर स्टुडंट्स असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत वैभव एडके सर, त्यांनी माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत तसेच 3 विद्यापीठाचे कुलगुरू, पुणे विद्यापीठ, कोल्हापूर विद्यापीठ आणि अमरावती विद्यापीठ या कुलगुरूंना पत्र दिलेले आहे। निवेदन आहे एक प्रकारे। त्यामध्ये त्यांनी पॉइंट्स मांडलेले आहेत आणि 5 मागण्या सुद्धा केलेल्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत। आणि पॉसिबिलिटी पाहणार आहोत की ज्या अपकमिंग एक्झाम्स असतील, विंटर एक्झाम्स असतील, विंटर सेमिस्टर एक्झाम्स, तर त्या ऑनलाईन होतील की ऑफलाईन होतील। आता बरेच विद्यार्थी कन्फ्युजन मध्ये आहेत, ते कन्फ्युजन मी इथं दूर करायचा प्रयत्न करेन। सो व्हिडिओ एंड पर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब नक्कीच करा आणि त्या ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा। अपकमिंग जे व्हिडिओज असतील ते तुम्हाला मिळत राहतील। तर तुम्ही लेटर समोर पाहू शकता, महाराष्ट्र स्टुडंट्स वेलफेअर असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत वैभव एडके सर, त्यांनी हे दिलेलं आहे। तुम्ही प्रति पाहू शकता सर्वात वर श्री उदय सामंत सर, तसेच माननीय कुलगुरू पुणे विद्यापीठाचे, अमरावती विद्यापीठ आणि कोल्हापूर विद्यापीठ यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे। आता असं समजू नका की तुमच्या विद्यापीठाचं याच्यात नाव नाही, कारण ह्याच्यामध्ये असे पॉइंट्स आहेत ज्याने तुम्हाला समजेल की तुमच्या विद्यापीठाचं याच्यात नाव जरी नसेल तरी डिसिजन जो आहे तो सर्वांचा सेम राहील। तर याच्यामध्ये पुढे दिलेला आहे की विषय सर्वात प्रथम आहे हिवाळी परीक्षेकरिता ऑनलाईन व ऑफलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध करून देण्याबाबत। त्यांनी पुढे दिलेला आहे, महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास सादर करण्यात येते की कोविड-19चं संकट जरी कमी झालं असलं तरी सुद्धा धोका मात्र अजूनही कायम आहे। लसीकरणाबाबत जर बोलायचं झालं तर अजून सुद्धा विद्यार्थ्यांचं 100% लसीकरण हे झालेलं नाही आणि अशात काही विद्यापीठ ऑफलाईन पद्धतीने हिवाळी परीक्षा आयोजित करू इच्छितात, अशी माहिती वृत्तपत्राद्वारे मिळत आहे। तर यांनी हा पॉइंट एकदम ॲक्युरेट मानला आहे मित्रांनो। 100% विद्यार्थ्यांचं लसीकरण हे सुद्धा झालेलं नाही। उदय सामंत सरांनी लास्ट मंथ मध्ये सांगितलं होतं की जोपर्यंत दोन्ही डोस घेतले जात नाही तोपर्यंत कॉलेज रिओपन व्हायचं नाही, काही चान्सेस नाही। तर मग परीक्षा ऑफलाईन कशा होतील आणि का होत आहेत, तर असा मुद्दा त्यांनी उचललेला आहे। तर ही जी माहिती आहे ती वृत्तपत्रातूनच मिळत आहे मित्रांनो, असं काही ऑफिशियली कुणाचं सर्क्युलर आलेलं नाहीये। तर पुढे त्यांनी दिलेला आहे, हिवाळी परीक्षेकरिता संपूर्ण अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात आला आहे आणि ऑफलाईन शिक्षणाचा दर्जा हा ऑनलाईन शिक्षणा इतका प्रभावी नाही हे मान्य करावे लागेल व अशात ऑफलाईन परीक्षा जरी झाली तरी आमचं नुकसान होईल अशी भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे। त्यातच महाविद्यालय सुद्धा अजून सुरळीत सुरू झालेले नाही। हॉस्टेल, प्रवास, मेस, इतर मुद्दे सुद्धा जसेच्या तसेच आहेत। तर हा मुद्दा त्यांनी एकदम करेक्ट उचललेला आहे। सर्वात मोठा प्रश्न आहे, जर परीक्षा ऑफलाईन झाल्या तर विद्यार्थ्यांना त्यांच्या गावाकडून शहरामध्ये जावं लागणार युनिव्हर्सिटीकडे, त्यासाठी प्रवास सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवास। सध्या माहित असेल तुम्हाला की स्ट्राईक सुरू आहे, बसेस बंद आहेत, तर विद्यार्थी जाणार कसे। त्याचबरोबर जे हॉस्टेल आहेत त्यांना एक प्रकारे कोविड-19 मध्ये विलगीकरण म्हणजे आयसोलेशन सेंटर्स मध्ये बदलण्यात आलं होतं, तर त्यांचं नीट सॅनिटायझेशन झालेलं आहे का, तर हे अजून खात्री कोणालाच नाहीये। आणि तिसरं म्हणजे मेस, विद्यार्थ्यांना तिथे राहायचं आहे तर सगळं प्रश्न येतोच। तर हे मुद्दे अजूनही सॉर्ट आउट झालेले नाहीत, मग परीक्षा कशी काय ऑफलाईन होऊ शकते, तर असा एक मुद्दा आहे। आणि विद्यार्थी सुद्धा एक मागणी करत आहेत की परीक्षा ही ऑफलाईन का घेत आहेत, आमचं पूर्ण जे सिलेबस आहे तो ऑनलाईन शिकवला गेलेला आहे। तर हा मुद्दा जो आहे विद्यार्थी कमेंटमध्ये उचलतात, तर तो मुद्दा हे जे असोसिएशन आहे यांनी सुद्धा उचललेला आहे। तर पुढे त्यांनी दिलेला आहे, ऑफलाईन परीक्षेला आमचा विरोध नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या मागण्या देखील रास्त आहेत, त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही। म्हणजे विद्यार्थ्यांच्या मागण्या सुद्धा रास्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे। आता 5 यांनी जे मागण्या आहेत त्या केलेल्या आहेत, त्या 5 मागण्या काय आहेत त्या आपण पाहू आणि त्याच्यानंतर आपण पाहू पॉसिबिलिटीज काय आहेत, ऑनलाईन एक्झाम की ऑफलाईन एक्झाम। तर स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता हे आहेत 5 मुद्दे। तर प्रमुख मागण्या आहेत या की महाराष्ट्रामधील तमाम विद्यापीठांकरिता परीक्षेसंदर्भात समान निर्णय यावा। म्हणजे जो विद्यापीठ आहेत असं होऊ नये की एक विद्यापीठ ऑनलाईन परीक्षा घेत आहे, दुसरं विद्यापीठ ऑफलाईन परीक्षा घेत आहे। परीक्षा जर ऑनलाईन झाल्या तर सर्व विद्यापीठांचा निर्णय सारखाच असला पाहिजे आणि विद्यार्थी म्हणजे जे युनिव्हर्सिटी आहे त्यांना सुद्धा जो म्हणजे काही डिसिजन वगैरे आहे तो सगळ्यांचा सेम आला पाहिजे, अशी यांची मागणी आहे। तर असं समजू नका की हे पत्र तुमच्या विद्यापीठाला, तुमच्या कुलगुरूंना लिहिलेलं नाही तर तुमचा याच्यामध्ये काही संबंध नाही, तर असं नाहीये। जर निर्णय जो असेल तो सगळ्या विद्यापीठांसाठी सारखाच असेल हे लक्षात ठेवा। दुसरा पॉइंट आहे, हिवाळी सत्राकरिता ऑनलाईन पद्धतीने वर्ग झाले असल्यामुळे परीक्षेकरिता ऑफलाईन व ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध करून देण्यात यावे। आणि हा जो पॉइंट आहे तो आपल्याला दिसत आहे, तुम्ही न्यूली सर्क्युलर्स पाहत असाल, त्याच्यामध्ये दोन्ही मेथड्स आहेत, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध दिलेले आहेत। तिसरा मुद्दा आहे, 100% लसीकरण झाल्याशिवाय व महाविद्यालय सुरळीत सुरू झाल्याशिवाय ऑफलाईन परीक्षेचा निर्णय घेऊ नये। तर मनात लाडू फुटत असतील, बरेच विद्यार्थ्यांचे जे 100% लसीकरण झालेलं नाहीये हे सुद्धा खरं आहे,
लसीकरण झाले पाहिजे, करा लसीकरण, पण हे अजूनही झाले नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत महाविद्यालय सुरळीतपणे पहिल्यासारखं सुरू होत नाही तोपर्यंत ऑफलाईन परीक्षेचं नावही काढू नये अशी यांची मागणी आहे. ऑफलाईन परीक्षा घेऊ नये अशी मागणी आहे. तर ही एकदम रास्त मागणी आहे. चौथा जे पॉइंट आहे ते आहे जे हॉस्टेल कोविड-19 या रोगामुळे विलगीकरण कक्ष म्हणून वापरले जात आहेत ते त्वरित स्वच्छ करून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात यावे. आता हॉस्टेल सुरू करण्याबाबत सुद्धा आपल्याला ऐकण्यात आलं होतं की 1 आठवड्यामध्ये निर्णय होईल, पण अजूनही तो निर्णय झालेला नाहीये किंवा ऑफिशियली दुसरीकडून कोणताही निर्णय आलेला असेल, पण सर्वांसाठी हा नियम नाही आलेला नाहीये. तर हॉस्टेल जे आहेत ते आयसोलेशन सेंटर्स टाईप वापरले होते, तर त्यांची त्वरित स्वच्छता करून ते विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केलेली आहे. म्हणजे हॉस्टेलचा मुद्दा सुद्धा याच्यामध्ये उचललेला आहे. आणि 5वा आणि लास्ट मुद्दा आहे ज्या विद्यापीठांनी हिवाळी परीक्षेसंदर्भातला निर्णय जाहीर केला नाही त्यांनी तो त्वरित जाहीर करावा. तर तो निर्णय आहे परीक्षेचा, तो निर्णय लवकर जाहीर करावा अशी मागणी आहे. तर आपल्याला माहित असेल मुंबई विद्यापीठाची आता परीक्षा झाली आहे, विंटर सेमिस्टरचा पेपर झाला आणि तो ऑनलाईन पद्धतीने पार पाडला गेला. आता याला पाहून पॉसिबिलिटीज काय आहेत ते आपण पाहू. तर पॉसिबिलिटी अशी आहे मित्रांनो, मुंबई विद्यापीठाचं पाहिलं परीक्षा ह्या ऑनलाईन झाल्या, त्याचबरोबर उदय सामंत सरांनी सुद्धा सांगितलं की परीक्षा म्हणजे जोपर्यंत विद्यार्थ्यांचं 100% लसीकरण होत नाही तोपर्यंत महाविद्यालय सुरू होणार नाही. मग प्रश्नच येत नाही की तुमच्या परीक्षा ह्या ऑफलाईन होतील. सर्वात मोठं म्हणजे प्रवास, जे की एसटी बंद आहेत, स्ट्राईक सुरू आहे, सर्वांना माहित आहे. मेसचा प्रश्न आहे, हॉस्टेलचा राहण्याचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा. तर हे सर्व मुद्दे जे आहेत ते अजून सॉर्ट आउट नाहीत. त्याच्यामुळं तुमचं एक म्हणू शकता की मॅक्झिमम 95-99% चान्स आहेत की ज्या परीक्षा आहेत त्या ऑनलाईन पद्धतीनंच होतील. 8 दिवसात इतरही विद्यापीठ जसं की आता पुणे विद्यापीठाचा जो निर्णय आहे तो आपल्याला याच वीकमध्ये पाहायला मिळेल आणि 101% असं दिसून येतं की परीक्षा ज्या आहेत त्या ऑनलाईन होतील. पण सध्याच्या ह्या परीक्षा ऑनलाईन आहेत असं म्हणू नका की हे कंटिन्युअसली असं राहील. आता हळूहळू जग वापस पहिल्यासारखं होत आहे, हे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि ज्या अपकमिंग ज्या पुढच्या एक्झाम्स होतील, आता भविष्यातल्या ज्या पुढे एक्झाम्स होतील त्या ऑफलाईन पद्धतीने घ्यायचा विद्यापीठ विचार करेल आणि घेईल सुद्धा, कारण तोपर्यंत 100% लसीकरण हे सुद्धा होत आलेलं असेल किंवा होईल सुद्धा. तर मित्रांनो, आय होप तुम्हाला समजलं असेल. जे पॉसिबिलिटीज आहेत त्या ऑनलाईन एक्झामच्या आहेत, त्याच्यामुळे बिलकुल ही काळजी करू नका, ऑनलाईन एक्झाम्स होतील. तर मित्रांनो, हे होतं पूर्ण जे लेटर जे की महाराष्ट्र स्टुडंट्स वेलफेअर असोसिएशनचे जे अध्यक्षांनी लिहिलेलं होतं. आता असं नाही की हे लेटर असंच लिहिण्यात आलेलं आहे, आपण लास्ट इयर सुद्धा पाहिलं असेच असोसिएशन आणि यांनी सुद्धा पत्र लिहिण्यात आले होते, यांच्याकडून पत्र लिहिले होते आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नव्हतं. त्यांचं सर्वांचा जो निर्णय आहे तो सर्वांशी बोलून चर्चा करूनच निर्णय घेण्यात आला होता आणि तसंच होईल. ज्या परीक्षा आहेत त्या ऑनलाईनच होतील मित्रांनो, त्याच्यामुळे काळजी करू नका. अपकमिंग जे व्हिडिओज आहेत ते आमच्याकडून मिळत राहतील, युनिव्हर्सिटी रिगार्डिंग किंवा कोणत्या कोर्सेस रिगार्डिंग. तुमचे काही प्रश्न असतील ते खाली कॉमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या मागण्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो थँक्स फॉर